नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती आहे. या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. खूप दिवसांनी आपण जॉईन होतोय. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. पटापटा कमेंट करा. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे. सुभाष दादा नमस्कार. खूप दिवसांनी आपली भेट झाली आहे सर्वांची. थँक्यू लाईक डन केल्याबद्दल. हाय प्रेम, हे काय होतंय? नमस्कार नमस्कार. हाऊ आर यू? आय एम फाईन. गौरव भावा कसे आहेस तू? हाय प्रेम. मे द लव ऑफ कोकण त्रिवेणी. अरे कुठे आहे? मी आली जम्मूला पोहोचले मी. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. खूप दिवसांनी आपण सर्वजण जॉईन झालो आहोत. पुन्हा एकदा लाईव्हला. खूप दिवसाचा ब्रेक झाला, 50 दिवस तर झाले. टर्न ऑफ द इंग्लिश ट्रान्सलेशन एक टर्न ऑफच केलंय. पटापट कमेंट करा सर्वांनी. हाय प्रेम, कसा आहेस तू? कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. व्हॉट आर यू मेकिंग? मी बनवते, आमटी बनवते. ते कुठून आय एम ऑलवेज इन गुड मूड. हाऊ आर यू? आय एम फाईन. कोकणातून नुकतीच जाऊन आली आहे मंडळी. मी कोकणातून जाऊन आली आहे. खूप 50 दिवसाची सुट्टी होती. लय मजा आली. आणि आत्ताच मी 2 दिवसापूर्वी इकडे आली आहे जम्मूला. तर भरपूर असा मेमरीचा साठा घेऊन आली आहे कोकणातला. आणि लय मजा आली. आणि आपल्या जेव्हा गावाला जातो आपल्या, तिथल्या मेमरीज काय वेगळ्याच असतात. ते काय सांगायची गरज नाही. खूप मजा येते, धमाल येते. आपल्या माणसांच्या सानिध्यात राहतो आपण. मी लिहिलेलं होतं, मी नेहमी मजेत असतो. तू कशी आहेस? मी मस्त आहे भावा, मी मस्त आहे. पटापट कमेंट करा सर्वांनी. लाईक करा सीसीवर असणाऱ्यांनी. खूप गरम होतंय, भयंकर. इकडे गरमी आहे. म्हणजे पाऊस लागतो मध्ये मध्ये, पण गरमी भरपूर आहे. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी, नवीन असणाऱ्यांनी पण कमेंट करा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपली छान ओळख होईल सर्वांशी. मी पण गावीच होतो 8 दिवस. हो का? तू काय ते ट्रान्सलेटर बंद करणार नाही म्हणून असं इंग्लिश टाइप करतोय. झालं, बंद आहे भावा. अनिकेत दादा म्हणते नमस्कार ताई, आहेस कुठे? आता मी पुन्हा जम्मूला आली आहे. तिकडे लाईव्ह घेण्याचं कारण होतं की तिथं
नेटवर्क काय नीट भेटायचं नाही. लाईव्ह चालू केलं तर रिट्राय व्हायचं. मग आलेली माणसं सगळी निघून जायची. मग इरिटेट होतं, प्रत्येक समोरच्याला पण होणार आणि मला तर जास्तच होत होतं. मग मी व्हिडिओज वगैरे टाकत होती, लॉंग व्हिडिओ वगैरे टाकले, तुम्ही पाहिले असतील. वटपौर्णिमेचा पण टाकलाय मी. कोकणात आम्ही वटपौर्णिमा कशी साजरी करतो, एक जाऊन जर कोणी पाहिलं नसेल तर नक्की पहा. अनिकेत दादा तू कसा आहेस? मी जम्मूला आली आहे. बाळू मामा म्हणतायत चिपळूणला. ओके, चिपळूणला गेलात का? अगं मी गोव्याला आलो होतो. ओके, गोव्याला आलेले आहेत का? पहिला व्हिडिओ मी पाहिलं. व्हिडिओ मी ओके ओके पाहिलात का? वा वा वा, खूप छान. गरम इकडे भरपूर होतोय. आम्ही आलो तेव्हा 2 दिवस पाऊस पडला, नंतर पाऊसच नाही. ट्रेन लवर प्रीतीताई कुठे होतीस? मी गावी होती. मी गावी गेलेली, गावी. कसं आहेस तू? प्लीज लाईक करा चॅनलला, पटापटा लाईक करून टाका. मी पोस्ट टाकायला विसरली की मी आज लाईव्ह येणार आहे, त्यामुळे बहुतेक लोकांना माहित नसणार की आज लाईव्ह सुरू होतोय, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय हा. ओळखलं का? हो समर्थ, ओळखलं मी तुला. मुबारक हो, आप मौसी बनने वाले हो. ओके, मौसी बनने वाली हूँ क्या मैं? वाह वाह वाह. इश्कॉलर म्हणते मग पुन्हा यूट्यूब लाईव्ह वर येऊन कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. सगळ्यांना मी खूप मिस करत होते, पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे मला ते काही जमत नव्हतं ॲडजस्ट करायला, कारण पावसाचे दिवस होते, तिकडे लाईट नसायची, त्यामुळे लय प्रॉब्लेम यायचा. त्यामुळे आता आपलं लाईव्ह रोज चालणार आहे कंटिन्युअसली. 1 मिनिट मी फक्त म्यूट करते आवाज थोड्या वेळासाठी, मिक्सर लावते, तुमचे कान दुखणार म्हणून. सो 2 मिनिटं फक्त थांबा. चला मंडळी, पावसामुळे एअरटेलचा नेटवर्क 3 दिवस बंद होता. अरे एअरटेल, BSNL काय सगळ्याच प्रॉब्लेम होते. काही नीट चालत नव्हतं, काहीच नीट चालत नव्हतं. लाईट नसायची. परी परी एक नको. मंडळी कमेंट करा सर्वांनी, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट करा लवकरात लवकर. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा.
कमेंट करा मंडळी, कमेंट करा. मेसेज सगळ्यांचे थांबले आहेत, कोण कमेंट करत नाहीये वाटतं. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. चिन्मय आला नाही, चिन्मय. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा लवकरात लवकर. मंडळी कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? कमेंट करून मला नक्की सांगा, तुमच्या इथं पाऊस पडतोय का? कमेंटच येत नाहीयेत मंडळी तुमच्या. जीवन जीवन राऊत नाही पण पडत पाऊस नाही पडत का? कुठून ना बोलता तुम्ही? जीवन राऊत. कमेंट करा, कमेंट्स करा. येस मंडळी कमेंट करा लवकरात लवकर, प्लीज कमेंट करा. परभणीवरून बोलताय का? सेलू तालुका. ओके. कसे आहात तुम्ही दादा? चॅनलला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असणार आहे 1:15 वाजेपर्यंत. आपलं रोज लाईव्ह असणार आहे 1:15 वाजता सुरू होणार. त्यामुळे प्लीज जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला हे आपल्या लाईव्हला जॉईन होता येईल. आणि खूप महाराष्ट्रातलीच मंडळी माझ्या लाईव्हला असतात जास्त करून. सो तुम्हालाही आपले मैत्रिणी मित्र आपले छान गप्पा होतील. आमचा अक्षय दादा पण कुठे आलाय काय माहिती, विसरला बहिणीला काय, त्याला माहित नाही. माझं लाईव्ह आजपासून सुरू झालं. एक काम कर, शेवटची व्हिडिओ बघ, 5-6 मिलियन व्ह्यूज गेले. ओके. पटापटा कमेंट करा सर्वांनी मंडळी, पटापटा कमेंट करा सगळं काय. परी परी आज माझं डोकं सटकलंय. का रे, का झालं? आता माझी सटकली, मला राग येतोय. परी
वेलकम असा गॉडफादर. काय हो विसरलाय? गॉडफादर विसरले वाटतं आमका. ए का हा दुसरे विसरले असतील पण मी कोणाला विसरत नाही. येस समर्थ, यू आर ग्रेट. परी मी तुका कोथिंबीर आणूक सांगितलं. राख नाही येत, फक्त सटकलंय. ओके सटकलंय का? घट्ट बांधून ठेव नाही तर पडेल. बरोबर ना? बस थँक्यू. गाव फिरून झाली. येस गाव फिरून झाली. आता आली परत पिंजऱ्यात. जम्मूच्या पिंजऱ्यात आली परत मी गाव फिरून. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला समजणार कसं? लवकर कमेंट करा मंडळी. कमेंट करा, कमेंट करा. ओनली 7 लाईक्स. पटकन कमेंट करा मंडळी. तुझा मोबाईल धरून ठेव, पडेल पहिल्यासारखा. ओके. आठवते मला मोबाईल पडलेला माझा. पण आता नाही पडणार. ट्रायपॉडला लावून ठेवलाय बघ. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट येत नाहीये तुमच्या. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. अरे कमेंट करा मंडळी. कमेंट का करत नाही आहे तुम्ही? कमेंट करा ना. कमेंट केल्याशिवाय मला कळणार कसं तुम्ही कोण बघताय, कुठून बघताय. कमेंट केलं तर बोलायला बरं पडेल.
मंडळी कमेंट का करत नाही आहात? कमेंट करा. हाय स्तुती ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. हाय स्तुती ताई. जेवण झालं का? जेवण बनवते स्तुती ताई. जेवणच बनवते, या जेवायला. हाय गॉडफादर, गावाकडे आहे का? नाही स्तुती ताई, मी आली, जम्मूला आली. गावाकडे नेटवर्क भेटत नाही हो, त्यामुळे मला लाईव्ह घेता येत नाही तिकडे गेल्यावर. म्हणून मग मी आता इकडे आली, सुरू केलं परत लाईव्ह घ्यायला. तिथं जाऊन नेटवर्कच भेटत नाही, काय करायचं. मसाल्याचा खसका फिश नाही, फिश नाही आहेत गॉडफादर आज. कधी आले इकडे जन्माला? जम्मूला. इकडे आम्ही सॅटर्डे आलो, सॅटर्डे सकाळी 5:30 वाजता. तुम्ही काय करताय स्तुती ताई? मध्ये नेटवर्क भेटायला ते काय लपून बसले? नेटवर्कच नव्हतं, भेटत नव्हतं, नाही नव्हतंच. मानसी ताई येत नाही का लाईव्हला? लाईव्हला ताई मानसी यायला माझं लाईव्ह नव्हतं ना. येईल तिला आता समजलं ना लाईव्ह आहे तर येईल ती. सध्या माझं लाईव्ह नव्हतं ना. मी 23 मेला गावी गेली, त्यानंतर मध्ये कधी लाईव्ह झालं फक्त एक दोनदा, नाही तर लाईव्ह नव्हतं माझं. मी तर जेवण करते. ओके, जेवण करताय का? करा करा. मी आज बनवलंय काळ्या वाटाण्याची आमटी, बनवलंय मटर आणि पनीर बनवलंय. तुमच्याकडे काय आहे स्तुतीताई जेवायला? प्रेम, तू जेवलास का? प्रेम, तू लाईव्हला आहेस का आणि जेवलास का? कमेंट करून नक्की सांग.
कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट येत नाहीये तुमच्या कोणाला. मी जेवली नाही, मी पाण्यावर जगतो. जेवत नाही, पाण्यावर जगतो. का रे बाबा, अशी का वेळ आली तुझ्यावर? प्रेम, अशी वेळ तुझ्यावर का आली की तू आता पाण्यावर जगायला लागला? जम्मूला पाऊस आहे का? पाऊस पडतो कधीतरी, म्हणजे 2 दिवस पडलेला, सॅटर्डे संडेला. काल आणि आज नाहीये. यावेळी आपल्या कोकणात पण दुष्काळ पडणार असे लक्षण आहे. अरे, ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी फक्त एक पाऊस पडला, म्हणजे त्या दिवशी पर्यंत पाऊस पडला, त्यानंतर पाऊसच नाहीये. 1 वीक झाला पाऊस नाही. मग ते सांगते भेंडीची भाजी आणि भात. ओके, संकेत जाधव, नमस्कार ताई. नमस्कार संकेत दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? म्हणजे त्यानंतर पाऊसच नाही पडलाय. संकेत दादा, स्तुती ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करून नक्की सांगा. लय दिवसांनी आलो लाईव्हला. हो दादा, मी पण लाईव्हला नव्हती, गावी गेलेली ना, त्यामुळे हो झालंच नाही लाईव्ह येणं. पाऊस लागला नाही अजून. बापरे. कोणता जिल्हा आहे तुमचा दादा, संकेत दादा? हा, लाईव्ह आली आहे. ओके, कोल्हापूरला आधी पाऊस होता ना, आता लागत नाहीये वाटतं. संकेत दादा, अजून भात लावणी आहे, पाणी नसल्यामुळे अवघड झालं आहे. आमच्याकडे तरी मंडळी आहे का, कालच मला माझ्या सासऱ्यांचा फोन आलेला, ते सांगत होते माझ्या मिस्टरांना की म्हणजे लोकांनी लावणी बंद केली आहे कारण पाणीच नाही आहे. आणि आमची तर भात लावणी झालेली, कारण आम्ही लवकर स्टार्ट केलेली जसा पाऊस सुरू झाला तसा, त्यामुळे लावणी तर झाली, पण आता त्याला पाणी नाहीये. आता काय करणार शेतकरी, मला सांगा, शेतकरी लोक काय करणार? ओके, आदमापूर जवळ आहे. ओके ओके. पाऊस फक्त कोकणात पडणार असे ठरवले आहे. कुठेच लागत नाहीये रे ना, कुठेच लागत नाहीये, तो तर प्रॉब्लेम आहे.
पाऊस फक्त कोकणात पडणार आहे असं वाटतं. संकेत आदमापूरजवळ आहे तू ओके. पावसाचं काय चाललंय तेच आधी कळत नाही आहे. कारण भरपूर दिवस झाले, 8 दिवस झाले. म्हणजे आम्ही बुधवारी जेव्हा निघालो ना तेव्हा खेड आणि माणगाव यामध्ये एवढा पूर भयानक आलेला. म्हणजे 8 दिवसापूर्वी एवढं पाणी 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 होतं आणि आता लोकांना पाऊस करायला शेती करायला पाणी नाही आहे. काय बोल काय सांगायचं. पाऊस पडणार कोणासाठी, झाडे होती पाऊस पडायचा, आता ते पण तोडली. पाऊस पडेल कशाला. हा ह्याच्यात चुकी काय त्या निसर्गाची थोडीच आहे, चुकी आपली आहे. सगळी झाडे तोडायची, सगळंच हे करायचं. परी दिसला. हो बघतोय काय रे तू आज शाळेत ना सुयश. पटपट कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती लाईव्हला. पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा स्क्रीनवर. पाऊस पडतो पडतो मुसळधार, पाऊस पडतो पडतो मुसळधार, गंगेला आला पूर दोन्ही थडी, गंगेला आला पूर. सुयश नाही मग कोण? सुयश नाही मग कोण असा? सुयशची मम्मी. जेवलाय? त्याच्यात आदमापूरला यायचं का नाही? गावी आला होता तर. हो दादा पण काय सांगणार, गावी गेलं की सुट्टीच पुरत नाही कुठे जायला. येऊ येऊ पुढच्या वेळी नक्की येऊ. आणि माझं इन्स्टा आय डी पण आहे, तिथं जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथंही रील्स वगैरे असतात, त्या पाहू शकता तुम्ही. कोकणातल्या आहेत, माझ्या पण आहेत. सो नक्की इन्स्टावर सुद्धा फॉलो करा सर्वांनी. इश्कॉललो म्हणतोय पाऊस होता तेव्हा दिल्या शिव्या, आता पाऊस नाही तरी पण आहे शिव्या. पावसाने पडायचं की नाही तोच विचारात. तेच तो विचारातच गेलाय. 8 दिवस त्याला वेळ करायला, विचार करायला वेळ लागणार आहे. सो तोपर्यंत धीर धरा. देव आहे, देवावर विश्वास ठेवा. बरोबर की नाही? ताई वजन कमी झालं तुझं, खूप काम केलंय का गावी? खूप काम केलंय गॉडफादर. फक्त भात लावणी राहिलेली करायची. भात लावणी करायला मी इकडे आली, त्यामुळे ते पण व्हिडिओ तुम्हाला भेटतील, नक्की बघा. ला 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 ला, जिंदगी नाराज नहीं. गॉडफादर मटर पनीर खायला या. कोकणातील मुंबई जिल्हा सोडून बाकी सगळीकडे पडू दे. हो का? तिथं नको आहे का पाऊस लोकांना? जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द छुपाने होंगे
काकी तू लाईव्ह असंच तर ही बघ फुला, माझ्या इकडे पण खूप फुलली. काकी तू असंच काय लाईव्ह, ही बघ फुला. आणि ही माझ्याकडनं तुटली. ही बघ काय इलेली. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्हला. मेरी जिंदगी है तू. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी तुमच्या कोणत्या जिल्ह्यात वेदर मध्ये तुमच्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडतोय की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा फेवरेट वेदर कोणता आहे नक्की कमेंट करून सांगा. तुमचं फेवरेट वेदर कोणतं आहे. मान्सून, समर अँड विंटर. लवकरात लवकर सांगा मंडळी. कोकणातील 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 कोकणातला कोकणातला आहे म्हणून फेवरेट रेनी सीझन. येस, सेम टू यू ब्रो. तुमचा कोणता आहे सांगा सांगा. युअर फेवरेट सीझन. युअर फेवरेट सीझन कमेंट करून सांगायचं आहे. युअर फेवरेट सीझन कोणता आहे तुमचा. कुठला आवडतो. मला वाटतं उन्हाळा तर कोणालाच आवडत नसेल. लाईव्हला इतक्या दिवसाने आली पण व्ह्यूज काय येत नाही. आता काय करणार, चालतंय. लाईव्हला आल्यानंतर जर रोज आली असती तर आले असते व्ह्यूज. आता नाही आहेत. मला काही फरक पडत नाही तसं. आपण हसते हसते सारा झेलना चाहिए. कोण व्ह्यूज येत नाही म्हणून डोक्याला ताप घेऊन बसायचं नाही. आपली लाईफ आहे,
फक्त यूट्यूबच आपलं आहे असं नाही म्हणायचं, आपल्याला जगता पण आलं पाहिजे. लाईव्ह एन्जॉयपणे घेता आलं पाहिजे, व्ह्यूजवर किंवा लाईकवर लक्ष न देता. हा माझ्या लाईफचा फंडा आहे. समजले का? मंडळी पटापटा कमेंट करा. ओनली 15 मिनिट राहिली आहेत, लाईव्ह एंड होणार आहे. आओ सिखाऊं तुम्हें यूट्यूब लाइव का फंडा, इसमें छुपा है जीवन का फलसफा. यूट्यूब का फंडा, प्रीतिया का यूट्यूब का फंडा. अरे टेन्शन घेऊन जिंदगी जगायची नाही, लाईफ कूलमध्ये जगायची. तरच या लाईफचं. मग मला सांग, मी जर प्रेशर घेऊन यूट्यूब हँडल केलं तर काय फायदा. आओ सिखाओ तुम्हें यूट्यूब लाइव का फंडा. ला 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 ला. बहती हवा साथ आओ. कहाँ गया उसे ढूंढूं. कोणी कमेंट करा, कोणी कमेंट्स करा मंडळी, कमेंट करा. अजून कोणाला माहिती आहे, मी पोस्ट टाकायला पाहिजे होती की मी लाईव्ह येणार आहे. उद्याच्या लाईव्हला मी पोस्ट रात्री टाकणार आहे की आज उद्या आपलं लाईव्ह सुरू होणार आहे. एकटा काय काय कमेंट करू, तू पण बघत बस, नो प्रॉब्लेम. शुक्र मनाता, मस्ती में गाता और गाता ही फिरता था वो. बहती हवा सा था वो, उड़ती पतंग सा था वो. मंडळी चला चला कमेंट करा सर्वांनी. इकडे जरा तो पण दे. कुकर बंद करून जा. स्लो टाइप करावं लागतंय. ओके ओके, बंद कर गॅस. चिन्मय पण नाही आला हल्ली. चिन्मय मला मेसेज करून कमेंट करून सांगत होता की ताई या लाईव्हला या. ठीक आहे. एकतर मी फोनचा डिस्प्ले चांगला केला पण लफडा गे झाला. डिस्प्ले माझ्या मोबाईलला सपोर्ट नाही करत. हां चल नवीन मोबाईल घेऊन टाक चल.
नवीन घ्यायचा मोबाईल, आयफोन घे. मंडळी पटपट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी पंढरपूरला कोण जाणार आहे का? निके दादा कशी असस गो, कसा असस गो, कशी असस नाही म्हणणार, कसा असस गो असं म्हणतात. मी मस्त असे अनिकेत दादा, तू कसं असे नक्की सांग. पंढरपुरात गेलं जातलं की नाही? आईचा फोन आहे. ओके, आईचा फोन आहे का? मी जात आहे 22ला. ओके, जाणार आहेस का? सॅटर्डेला आहे ना एकादशी? सॅटर्डेला एकादशी आहे ना? ना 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 लागली तुझे रूप ध्यानी, तुझे रूप तुझे पास का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा, तू आम्हा लेकरांची विठू माऊली, माऊली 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 रूप तुझे. हो ना, गाडी घेऊन जाणार. ओके, गाडी घेऊन जाणार का? जिंदगी के यही रीत है. खूप भीड असते ना अनिकेत दादा, खूप भीड असते ना, गर्दी खूप असणार आहे एकादशीला. लोक किती श्रद्धेने जातात ना. म्हणजे आता पायी करणाऱ्यांची यात्रा खूप कमी झाली आहे. आता फक्त सगळी लोक गाडीने वगैरे जातात. पण जे जुने लोक होते ते मात्र गाडीने जायचे. गाडीने कधी न जाता पायी पायी जायचे. एवढा पंढरपूरचा प्रवास ते पायी पूर्ण करायचे. आणि आता कोणी पुढची पिढी आपल्याला भेटणारच नाही की पायी जाते पंढरपूरला, दर्शन घेऊन येते. माऊली माऊली. जिंदगी परी स्वागता. हो ना, पण आता जमत नाही ताई. तेच रे, आपल्याला नाही जमणार. त्यांच्यासारखं बळ, त्यांच्यासारखं त्यांच्या पायात जेवढं बळ होतं ना आणि त्यांची जेवढी इच्छाशक्ती होती तेवढी आपल्यात आता नाहीच आहे. त्यामुळे आपल्याला असं होतंय, ते नाही जमत आपल्याला कुठलंही पायी दर्शन करायला. पिठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. लॅरिस काय ते बघते. हा, एक मिनिट. जगानाय होड टाळची फळांची, विठू माऊली तू माऊली जगाची लॅरिस. लिरिस लिरिस लिरिस. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे वाहे चंद्रभागा.
जोडी आज आलिया भंगा, विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळची पळ्याची, अभंगाला जोड टाळची पळ्याची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. जय श्री विठ्ठल. उद्या ऑपरेशन आहे लेफ्ट साईडचे, त्यानंतर एक दिवस आराम, मग निघतो. लेफ्ट साईडचे कसं काय लेफ्ट साईड? इश्कॉला म्हणते वा वा, निकेत दादा म्हणते थम, सुंदर आवाजात गायल्या ताई साहेब. थँक्यू थँक्यू थँक्यू. एक कसलं ऑपरेशन आहे लेफ्ट साईडचं? म्हणजे काय लेफ्ट साईड? लेफ्ट साईड हँड, आईज, इयर, नोज. ला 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 ला. परी आज हरपल देह बा. डोळ्यात 40% लेस दिसते. ओके, बापरे. मग तू लगेच ऑपरेशन करून लगेच जाणार आहेस? एक दिवस आराम करून? आराम, डोळ्यांच्या आरामाला जास्त दिवस लागतात बाबा. 8 दिवस तरी आराम कर. अभंगाची जोड, अभंगाला जोड टाळची पळ्यांची. अभिजित दादा नमस्कार, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. थँक्यू अभिजित दादा, 14 नंबरला लाईक डन केल्याबद्दल थँक्यू. कसे आहात अभिजित दादा तुम्ही? अनिकेत दादा, मानसी चालवेल गाडी. हो का, मानसी चालवणार आहे गाडी? अभिजित दादा म्हणतोय मस्त, एकदम मस्त. ओके, छान. चिनू, हाय चिनू. अरे यार, खूप दिवसांनी आलास तू. नमस्कार मॅडम, किती दिवसांनी? हा, खूप दिवसांनी. कसं आहेस तू? मग लाईव्ह स्टार्ट केल्या तुझी आठवण काढली की चिनूला जर नोटिफिकेशन गेली तर तू नक्की येणार. थँक्यू थँक्यू. कुठे आहेस ताई तू? अभिजित दादा म्हणतात मी जम्मूला आली सॅटर्डेला, त्यामुळे लाईव्ह पॉसिबल होतं. गावी गेल्यावर नेटवर्क वगैरे भेटत नाही, त्यामुळे लाईव्ह घेता येत नाही. जास्त मोबाईल लॅपटॉप स्क्रीन पाहिल्यावर डोळे दुखतात, त्यावर माझ्याकडे फ्री उपाय आहे. हो का, सांग सांग. इथं इश्कवाला लव डॉक्टर बनले आहेत, सांगतायत आपल्याला उपाय. मी मस्त आहे. आणि घरी कसे आहेत आई पप्पा? बरं, तुम्ही नव्हता पण तुम्हाला माझे मास्क कळालेत का? नाही, मला नाही कळाले, सांग ना तू. प्रथमेश पाटील, दिदू लय दिवसातून आलीस लाईव्हला. येस प्रथमेश दादा, गावी गेलेली मी कोकणात, त्यामुळे तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम, कधी भेटतंय कधी नाही, सो नाही झालं शक्य लाईव्ह घ्यायला. पण आता आपलं रोज कंटिन्युअसली लाईव्ह असणार आहे. सो सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला फक्त थोडासा टाईम आहे, सो नक्की सपोर्ट करा सर्वांनी. हां, बोर्डाला भेटले ते मला कळलं. तुला 74 आणि CETला 85 ना? वा वा वा. आता मी इंजिनिअरिंग करणार आहे. वा वा वा. बेस्ट ऑफ लक चिनू, तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी आणि शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा. इश्कॉला म्हणते 20-20
20-20 20-20चा नियम पाळायचा. दर 20 मिनिटांनी 20 सेकंदासाठी 20 फूट दूर असलेल्या वस्तूकडे पाहायचे. ओके, मग आपली नजर चांगली होते. ओके ओके. चिनू थँक्यू बोलते. वेलकम चिनू. जेवलात का? भंगाला जोड. बापरे, मी तर लाईव्ह वरची माणसं विसरत आहे. हा, तू विसरलास का? अक्षय दादांना विसरलास का? अक्षय दादा कधी येणार काय माहिती लाईव्हला, की विसरला तो? प्रेमला विसरलास का? मी मात्र तुमच्यापैकी कोणाला विसरली नाहीये. अक्षयदा दुसऱ्या लाईव्हवर असतात, मी बघितलं कालच. हो का? अक्षयदादांना सांग, गेला जर तुला त्या लाईव्हवर परत भेटले ना, तर त्यांना सांग की प्रीतीताईचं लाईव्ह सुरू झालेलं आहे, या वाट बघतोय आम्ही. अक्षयदादाला कमेंट करायला पाहिजे. मंडळी कमेंट करा, सर्वांनी पटापटा कमेंट करा. अभंगाला जोड. हो, सांगेन भेटल्यावर. ओके. ते चिडके कोण? त्यांचं नाव विसरलो मी. काय होतं त्याचं नाव? मी पण विसरली. तो कुठे येतो आपल्या लाईव्हवर? नाही येत तर बरं. धनल चिडका. धनल चिडका होता तो. त्याच्याबद्दल मला खूप काही काय कळलं, त्यामुळे तो नाही आला आपल्या लाईव्हला तर बरं आहे. इश्कॉलर कमेंट थेट धनल शेठ. येस धनल. माहिती आहे का तो मला एकदा ना निलेश दादा माहिती आहे ना, निलेश कोयंडे, तो सांगत होता की तो एका लेडीजला पण लाईव्हवरती त्रास देत होता, म्हणजे असंच की दादागिरी वगैरे. मग त्यांना खूप काय काय बोलायला लागलं. त्यामुळे आपल्या लाईव्हवर अशी माणसं नको. खूप प्रेमाने शांततेने राहणारी माणसं पाहिजेत आपल्या लाईव्हला. हा धनल. पण मी पण त्याला समजावलं, पण मलाच बोलायला लागला. येस तेच ना, अशी माणसं नको यार, म्हणजे त्यांना कॉमन सेन्स नसतील अशी माणसं नको. ते आता कोण कोण लग्न वगैरे करणार आहे? लग्न कोणाकोणाला करायचं आहे यावर्षी? दोन महिने झाले मी त्या कॉमेडी प्रश्न उत्तरांची वाट बघत होतो. ओके, उद्या आपण तो गेम खेळूया. काय होतं विसरली मी. रॉंग आन्सर ओनली. ओके, उद्या खेळायचं. मी टाकते आज पोस्ट टाकते, मग सगळी जण येतील.
आणि तुमच्या बघण्यात जर आपले आधीची कोण मेंबर असतील तर त्यांना नक्की सांगा की आपलं लाईव्ह सुरू झालेलं आहे. मी पोस्ट टाकणार आहे आता. ओके, नक्की उद्या. रॉंग आन्सर ओनली. ओके, मी खूप ओव्हर एक्साइटेड. ओके ओके, नक्की उद्या स्टार्ट करूया. रॉंग आन्सर ओनली. कमेंट करा. चला मंडळी, आता मी मुलांना जेवायला देते. उद्याची प्रिपरेशन करू आणि छान असं लाईव्ह मी घेऊन येते. तर उद्या आपण नक्की भेटू 1:15 वाजता. 1:15 वाजताचा टायमिंग आहे उद्याचा. सो 1:15 वाजता उद्या आपण भेटणार आहोत. ओके मंडळी, तर लाईव्हला आज आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. बाय चिन्मय. सगळ्यांनी बाय करा म्हणजे मला कळेल की तुम्हाला मी बोलली ते कळलंय. ओके मंडळी, उद्या 1:15 वाजता आपलं लाईव्ह होणार आहे. पुन्हा एकदा सांगते, बाय प्रेम, नक्की ये. आणि उद्या 1:15 वाजता आपलं लाईव्ह होणार आहे दुपारी. आणि ओनली रॉंग आन्सर ओनली हा त्याचा थीम आहे लाईव्हचं. सो सर्वांनी जॉईन व्हा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला पण सांगा की आपलं लाईव्ह आहे. त्यामुळे भरपूर मजा येईल. तुमच्या जवळचे पण लोक या लाईव्हला जॉईन होतील. तर चला मंडळी, बाय बाय, टेक केअर.